नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साज लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्रात एक मोठी घडामोड घडलेली आहे. सर, आपण पाहतोय महाराष्ट्रातलं एक मोठं नाव म्हणजे शरद पवार. गेली अनेक दशकं हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणाला आपल्या भोवती फिरवतं. मग अगदी त्यांच्या जीवनाची सुरुवात म्हणजे राजकीय जीवनाची सुरुवात असेल किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते बनले असतील, त्याच्यानंतर त्यांचा दिल्ली दरबारातला प्रवास असेल, म्हणजे एक भावी पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे गेली अनेक वर्ष पाहिलं जातं. त्या गुणवत्तेचे, त्या ताकदीचे ते नेते आहेत महाराष्ट्राचे. परंतु काँग्रेसमधल्याच काही अंतर्गत घडामोडी असतील त्याच्यामुळे जो काही परिणाम झालेला असेल आणि घडलेल्या घडामोडी आपल्या समोर आहेत. पण शरद पवार म्हटलं की मास्टर माइंड, आणि त्याचा एक त्यांनी उदाहरण आहे ते नुकतंच आपल्याला मागच्या 2019ला घालून दिलं की शरद पवार काय करू शकतात. नुकतंच त्यांचं पुस्तकसुद्धा प्रकाशित झाला, आज तोच कार्यक्रम सुद्धा झाला. आणि या कार्यक्रमात एक मोठं विधान 82 वर्षाच्या शरद पवारांनी केलं आणि वयाच्या 82व्या वर्षात केलं की राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावरनं मी निवृत्त होऊ इच्छितो, थांबू इच्छितो. हे सांगत असताना राजकारणातनं निवृत्त होणार असं त्यांनी कुठेही म्हटलेलं नाही. पण अध्यक्ष म्हणजे शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार असा जो पक्ष होता, अशी जी पार्टी होती, तिथनं ते निवृत्त व्हायचं म्हणतात. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात जो काही गदारोळ माजला आहे किंवा राष्ट्रवादीमध्ये माजला आहे, एक अजित पवार सोडले तर बाकीच्यांचा सूर हा वेगळा आहे, अजित पवारांचा वेगळा आहे. कसं पाहता तुम्ही याकडे? नाही, याच्यामध्ये एक गोष्ट विनायक स्पष्ट आहे की महाराष्ट्राच्या राजकारणातनं, म्हणजे पहिलीच गोष्ट मी तुला सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणातनं जसे बाळासाहेब ठाकरे निवृत्त कधी झाले नाहीत, बरोबर, तसेच शरद पवार कधीही निवृत्त होणार नाहीत. कारण का तर ते महाराष्ट्राच्या राजकारणाशी, इथल्या जनतेशी, इथल्या मातीशी एकरूप झालेले आहेत. हां, त्यांनी आता फक्त पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा किंवा कोणीतरी नवीन यावा तिकडे माणूस, असं या गोष्टी केलेल्या आहेत. पण याही सगळ्या गोष्टी मागे आणखीन काही घडामोडी आहेत ज्या आता चर्चा होत आहेत राजकीय पातळीवर. राजकीय विश्लेषक जे मोठे मोठे आहेत ते या संदर्भात अनेक गोष्टी सांगतायत. पण मला असं वाटत नाही की राजकारणातनं निवृत्त होणारं हे नेतृत्व आहे. सुरुवातीलाच या सगळ्या गोष्टी, आता सध्या जे काही मुख्यमंत्री पदाचं जे काही चर्चा सुरू आहे, राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळणार, याही चर्चा आहेत. जयंत पाटलांनी स्पष्टपणे ह्या गोष्टी सांगितल्या की राष्ट्रवादीला आता मुख्यमंत्रीपद मिळणार. बरोबर. उद्धव ठाकरेंनी सांगितलं की अजित पवारांना मुख्यमंत्री करूया. त्यातच काल जी वज्रमूठ सभा झाली, जी सगळ्यात मोठी BKC मैदानावर, ती सभा अत्यंत यशस्वी झाली. ह्या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आजची ही घटना होते. आणि अजित पवारने पण सांगितलं होतं की ही गोष्ट ते काल सांगणार होते, कालच ह्या गोष्टी सगळ्या झाल्या होत्या. ठीक आहे, त्यांचं वयोमान झालंय, त्यांच्या आजारपणामुळे त्यांना ते ह्या गोष्टी जमत नाही आहेत. पण इतक्या सगळ्या गोष्टीतनं सुद्धा ते या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतील असं मला वाटत नाही. पक्षासाठी काम करतील, राजकारणासाठी काम करतील, देशासाठी काम करतील, राज्यासाठी पण काम करतील. मी याचवर बोलू इच्छितो, म्हणजे तुम्ही जे म्हटलं की वय हे पवारांना डिपेंड करतं का, किंवा आजारपण, ज्या माणसाला आजार डिपेंड करत नाही. आजचंही म्हणजे आपण पाहिलं, म्हणजे अगदी उद्धव ठाकरेंचं आजारपण असताना ते मातोश्रीमध्ये होते किंवा वर्षावर होते, पण शरद पवार आपल्याला मैदानात दिसत होते वयाच्या 80 पार केल्यानंतर सुद्धा. आणि यात संपूर्ण जर बघायला गेलं तर प्रत्येक पक्षाची एक विचारधारा आहे, एक त्यांचा म्हणजे काय म्हणतात तो, हे ठरलेला पॅटर्न आहे. आणि काँग्रेस म्हणा किंवा राष्ट्रवादी म्हणा, हे लोकशाही मानणारे पक्ष आहेत, त्यांच्या पक्षातही ती लोकशाही दिसते. शिवसेना म्हणजे बाळासाहेबांचा तुम्ही मगाशी उल्लेख केला, बाळासाहेबांचा पक्ष हा कधी लोकशाहीवर चालला नाही, पण शरद पवारांचा पक्ष हा लोकशाहीवर चालत आलेला पक्ष आहे. कुठलाही निर्णय घेताना शरद पवार आपल्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेत असतात. आज प्रकर्षानं ते जाणवून आलं. जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील, छगन भुजबळ असतील, सुप्रिया सुळे सुद्धा त्या बोलल्या नाहीत, त्याच्यामुळे काय जास्त कळलं नाही. पण एक अजित पवार सोडले तर बाकीच्यांना ह्या निर्णयाबद्दल कुठेही साधी कल्पना नाही हे दिसून आलं. राष्ट्रवादीमध्ये लोकशाही असताना अशा पद्धतीनं हे होणं, हे याचं नेमकं गमक काय, यातनं काय सुचतं? आणि अजित पवार सांगतायत की हे 1 मेलाच होणार होतं, पण कालच्या वज्रमूठ सभेमुळे मीडिया कुठेतरी डायव्हर्ट होऊ नये ह्याच्यासाठी 2 मेची तारीख ठरली. मग पवारांचं आधीच ठरलंय का? तुम्ही कसं पाहता याकडे? जेव्हा काँग्रेसमधनं फुटून शरद पवार बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, हा प्रयोग त्यांनी याआधी अगोदर पण केला होता, त्याला आपण हरस काँग्रेस वगैरे म्हणतो ते मागे. बरोबर. तर या सगळ्या गोष्टी अगोदर घडलेल्या आहेत. दुसरी गोष्ट काय, जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा
काँग्रेसमधनं बाहेर पडले आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष नवीन होते. काँग्रेस जुना, पण त्यातनं बाहेर पडलेला राष्ट्रवादी हा नवीन होता. दोघं आपापसात लढले, पण नंतर जेव्हा सरकार स्थापन केलं तेव्हा दोघांनी एकत्र येऊन केलं. बरोबर. अशा घडामोडी राजकारणात घडत असतात. त्यावेळेस चर्चा अशी होती की बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होत्या. त्यावेळेस मीडियामध्ये पण आल्या होत्या की त्याही वेळेस शरद पवार हे शिवसेना किंवा भाजपसोबत जाण्याच्या, युतीसोबत जाण्याच्या तयारीत होते. परंतु पुरोगामी शक्तींचा जो काही दबाव होता, त्या दबावामुळं त्यांनी परत निर्णय घेतला आणि पुन्हा एकदा त्यांनी काँग्रेससोबत मिळवणी करून हे सरकार स्थापन केलं. आज पुन्हा एकदा तशाच पद्धतीनं काहीतरी राजकारण सुरू आहे. आज पुन्हा एकदा तशा पद्धतीनं हातमिळवणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसामध्ये बातम्या आपण वाचल्या की शरद पवारांनी अदानींच्या संदर्भात चांगले काही वक्तव्य केलं. त्याच पद्धतीनं अजित पवार हे सुद्धा इच्छुक आहेत मुख्यमंत्री होण्यासाठी. आणि या सगळ्या गोष्टी संदर्भात कशा पद्धतीने आता हे राजकारण सुरू आहे, तर त्याचाच एक हा पार्ट असेल असं एक लोकांची आता एक शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट, जर शरद पवारांना ज्या पद्धतीनं हा पक्ष टिकवायचा आहे, वाढवायचा आहे, ही सगळी माणसं टिकवायची आहेत. आतापर्यंत जे आज आपण बघितली की छगन भुजबळ असतील, जयंत पाटील असतील, की हे लोक अक्षरशः म्हणजे त्यांचे अश्रू काही ते हे नाही आहेत, खोटे नाही आहेत. बरोबर. पण त्या सगळ्या गोष्टी टिकवायच्या असतील तर ह्या सगळ्या गोष्टींचं कशा पद्धतीनं, जे काही पहिल्यातलं वादळ आपण म्हणतो किंवा बंड म्हणतो, पक्षांतर्गत बंड म्हणतो, अजितदादा जर त्या गोष्टीसाठी इच्छुक असतील, जसं त्यांनी मागे जाऊन पहाटेचा शपथविधी केला, त्याच पद्धतीनं आता पुन्हा त्यांनी काही प्लॅन केला असेल तर ते कसं शमवायचं, ह्याची पूर्ण ताकद किंवा हे कसं थांबवायचं या संदर्भातलं एक चांगलं उदाहरण शरद पवारांनी दिलेलं आहे. आणि त्याचा मास्टर स्ट्रोक आहे. आपण जसं कार्यक्रमाचं नाव ठेवलंय शरद पवारांचा मास्टर स्ट्रोक. तर आजही निखिल वागळेंसारखे मोठे तज्ज्ञ, जे राजकारणाचा खूप बारकाईने अभ्यास त्यांनी केलेला आहे, त्याही लोकांचं असंच म्हणणं आहे की त्यांनी शरद पवारांनी या सगळ्या गोष्टी करून बरोबर अजित पवारांचा गेम केलाय. नक्कीच राष्ट्रवादी म्हणा किंवा काँग्रेस म्हणा, घराणेशाही तिथे दिसते आणि प्रामुख्याने जाणवते सुद्धा. आज जेव्हा शरद पवार सांगतायत की आपण अध्यक्षपदावरनं थांबतोय, तर त्याच्यावेळी नक्कीच ही चर्चा सुरू झालेली आहे की भावी अध्यक्ष कोण असणार आहे. दोन नावं प्रामुख्याने समोर येत आहेत. एक म्हणजे अजित पवार, जे पूर्ण मगासच्या सभेत सुद्धा आपल्या हातात सगळी सूत्र घेत होते, आणि दुसरं नाव म्हणजे सुप्रिया सुळे. ही दोन नावं प्रामुख्याने समोर येत असतानाच या संपूर्ण घटनेकडे, म्हणजे जसं तुम्ही मगाशी म्हटलं की सुप्रिया सुळेंनी सुद्धा काही दिवसांपूर्वी एक विधान केलं होतं की दिल्लीतल्या राजकारणात सुद्धा भाकरी पलटणार आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा ती भाकरी पलटली जाणार आहे. आणि आज शरद पवारांनी तो प्रयोग महाराष्ट्रात या आपल्या निर्णयाने केलेला आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता? नाही, त्यांनी ज्या पद्धतीने हे विधान केलं होतं तर त्यांचं विधान हे सांकेतिक असतं. शरद पवार कधी स्पष्ट बोलत नाहीत, पण ते जे बोलतात त्याचा अर्थ ज्या लोकांना कळतो त्यांना कळतो. बरोबर. पण त्यांनी त्यावेळी विधान हे केलं होतं ते पक्षातल्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. पहिलीच गोष्ट त्यांनी आता आज केली की त्यांना वाटलं की भाकरी पलटायला पाहिजे, तर त्यांनी स्वतः सांगितलं की मी अध्यक्षपदापासून लांब जातोय. बरोबर. नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे किंवा काय आणखीन त्यांचे प्रॉब्लेम असेल, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आणि या सगळ्या गोष्टीचा त्याचा एक आणखीन एक संदर्भ लावला जात होता की मुख्यमंत्री पदावर नवीन माणूस बसला पाहिजे. बरोबर. राज्याचं राजकारण जर व्यवस्थित ठीक नसेल, चालू नसेल, तर मुख्यमंत्री पदावर पण नवीन माणूस बसला पाहिजे, अशाही पद्धतीने ते बोलले होते. पण ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ लावणं याला अजून काही दिवस जातील. लगेच ह्याचा आपल्याला हे कळणार नाहीये. कदाचित आज त्यांनी जे काही केलं, स्वतः अध्यक्षपदावरून ते राजीनामा देत आहेत, तर तो एक अर्थ असेल, पण ती सुरुवात असेल. त्याच्या पुढे आणखीन काही असतील त्यांच्या डोक्यामध्ये गणित, तर ती सगळी होतील. पण त्यांचं बोलणं नेहमी कधीही म्हणजे साधारणपणे मागच्या काही दिवसामध्ये जेव्हा जेव्हा काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं होतं, काँग्रेसमध्ये काही वेळा बंड केलं होतं, काही वेळा काँग्रेसचीच माणसं पाडण्याचं काम केलं होतं. हा इतिहास आहे, हा सगळा लेखी आहे, याचा काही नाही. पण त्यावेळेस ते ज्या पद्धतीने विधानं करायचे, ज्या पद्धतीने बोलायचे, ज्या पद्धतीने भाषणं करायचे, तर त्याचा अर्थ लोकांना कळायचा. हल्लीच्या राजकारण्यांना का कळत नाही मला माहित नाही, पण त्यावेळच्या राजकारण्यांना, त्यावेळच्या लोकांना, जनतेला कळायचा की हे काय सांगतायत शरद पवार. आणि त्या पद्धतीनं राजकारण सगळं महाराष्ट्राचं फिरायचं. तर आता त्याच पद्धतीनं ह्याचा अर्थ, त्यांच्या विधानाचा अर्थ या सगळ्या लोकांनी लावून घेतला पाहिजे आणि त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. त्याचा समजून खरा अर्थ काय तो समजून घेतला पाहिजे. बरोबर. शरद पवार म्हटलं की शरद पवार
काय करतील याचा नेम कोणालाच नसतो. अगदी त्यांच्या बरोबरच्या नाही नसतो. मागच्या मुलाखतीत बघितलं म्हणजे त्यांच्या एका की अगदी त्यांच्या पत्नींना सुद्धा ते काय करणार आहेत हे माहीत नसतं. म्हणजे अशा पद्धतीचा एक प्रश्न जेव्हा त्यांना केला होता त्यावेळी त्या म्हणाल्या होत्या. तर हे संपूर्ण पवारांचं आत्तापर्यंतचं म्हणजे विश्वास म्हणा किंवा अविश्वास म्हणा असं म्हणता नाही येणार, पण पवार शेवटच्या क्षणापर्यंत काय करतील याचा नेम नसतो. आणि अगदी अजित पवार पण त्याच पावलावर पाऊल ठेवताना आपल्याला दिसतात. आजच्या त्यांच्या पुस्तकामध्ये जो पहाटेचा शपथविधी झाला त्या शपथविधीबद्दल पवार म्हणजे लिहिताना म्हणतात की अजित पवारांनी आपल्या नावाचा वापर करून 10 आमदारांना घेऊन गेले आणि आपल्याला हे मान्य नव्हतं असं त्यांनी स्पष्टपणे आपल्या पुस्तकामध्ये लोक माझे सांगाती या पुस्तकात त्यांनी म्हटलेलं आहे. तर हे सगळं पाहता पवारांचं राजकारण हे नेहमीच त्या परिस्थितीवर डिपेंड राहिलेलं आहे. अगदी बाळासाहेब सुद्धा अनेक वेळा बोलताना बोलून गेलेत की पवारांना ज्यात इंटरेस्ट नसतो त्यातच त्यांना खरा इंटरेस्ट असतो. त्याच्यामुळे आजच्या ह्या संपूर्ण परिस्थिती पाहता मग देशातली असेल किंवा राज्यात मुख्यमंत्री पदासाठी अजित पवार असणारच आहेत किंवा अजित पवार दिसणार आहेत अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. किंवा कालच गुलाबराव पाटील जे आपल्या शिवसेनेचे मंत्री आहेत, शिंदे गटातले ते एक नेते आहेत, त्यांनी सुद्धा म्हटलं की बाबा अजित पवार हे लवकरच आमच्याबरोबर दिसतील. तर हे सगळं पाहत असताना आजच्या ह्या शरद पवारांच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीवर काही परिणाम होणार आहे का किंवा त्यांच्या पक्षात तो परिणाम दिसतोच, पण देशातली येणारी जी 2024ची निवडणूक आहे किंवा राज्यातली आहे या दृष्टीने पवारांनी सगळे पक्ष एकत्र करायला जी सुरुवात केली होती त्यात कुठेतरी पवारांना या एका गोष्टीमुळे थोडासा धक्का बसेल का किंवा त्याचा फायदा होईल त्याकडे तुम्ही कसं पाहता? आणि या गोष्टीचा पवार फायदा उचलतील का? कारण राजकीय समीकरणांचा किंवा राजकीय गोष्टींचा फायदा उचलण्यात पवारांचं बोट कोण धरू शकत नाही. एक तर ही गोष्ट स्पष्ट आहे की महाविकास आघाडीची जी काही मोठ बांधली ती आता पूर्णपणे पवारांच्यावर डिपेंड आहे. शरद पवारांनीच त्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला आणि त्याच गोष्टीवर या सगळ्या गोष्टीचं राजकारण झालं. आता कसं आहे की एक लक्षात घे, जेव्हा शरद पवारांना एखाद्या गोष्टीचा फायदा घ्यायचा असतो किंवा लाभ घ्यायचा असतो किंवा काय पुढचे त्यांची गणितं त्यावर डिपेंड असतात तेव्हा ते त्या पद्धतीने काम करतात. आणि त्यांना एक कळतं की कुठे थांबायचं. जर महाविकास आघाडीची स्थापना त्यांनी केली त्याच वेळी त्यांना अजित पवारांना मुख्यमंत्री करता आलं असतं, बरोबर, पण ते निर्णय तो त्यांनी घेतला नाही. कारण का, आता शिवसेनेला महाविकास आघाडीमध्ये स्टेबल करायचं होतं. बरोबर, हा एक त्यांचा फार मोठा निर्णय होता. आता शिवसेना पूर्णपणे महाविकास आघाडीमध्ये स्टेबल झाली. आता ते काय करतील की आता या सगळ्या गोष्टीचा कसा उहापोह करायचा, काय कशा पद्धतीने हे करायचं. जर अजित पवार समजा काही आमदार घेऊन राष्ट्रवादीतले जर भाजपकडे निघालेत तर त्यांना कसं थांबवायचं. या सगळ्या गोष्टी आज त्यांनी जे काय केलं तो त्या सगळ्या नाट्याचा एक भाग आहे. असं अनेक राजकीय जे आपण विश्लेषणाचं बघतो अनेक नेत्यांचं, राजकीय विश्लेषकांचं, तर त्यामध्ये असं येत आहे की हाच एक त्यांचा पार्ट आहे की हे नाट्य थांबवायचं होतं. जसं की आज तू सांगितलंस, सुरुवातीला सांगितलंस की अजितदादांची भूमिका आज वेगळी दिसली सगळ्यांना, त्यांनी सुप्रिया सुळेंना बोलून दिलं नाही. बरोबर, हे असे विसंगती का होते. सगळे नेते रडले, बरोबर, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले, जयंत पाटलांपासून आव्हाडांपर्यंत सगळे रडले. तर मग अजित पवार का रडले नाहीत? एरवी त्यांना दुःख झालं नाही? एरवी रडताना आपल्याला दिसतात अजित पवार काही प्रेसमधनं. त्यामुळे हा एक थोडासा वेगळा भाग आहे तो. आणि या सगळ्या गोष्टीवर म्हणजे जेव्हा जेव्हा पक्षातलं एक वादळ असतं, पक्षातलं एक बंड होतं, पक्षातनं काही लोक जातात, जसं शिवसेनेतनं हे लोक बाहेर पडले, शिवसेनेचं नेतृत्व एवढं खंबीर असतं किंवा त्याला एवढं राजकीय समज असते तर ते झालं नसतं. पण राष्ट्रवादीचं नेतृत्व आजही शरद पवारांकडे आहे म्हणून त्यांना ते कळालं आणि ते कसं थांबवायचं, कसं जागेवर हे करायचं, ह्या गोष्टीवर फार चांगल्या गोष्टी. म्हणजे तुम्ही म्हणताय की शरद पवारांनी अजित पवारांचा गेम केला, त्याच उद्देशानं आता तुम्ही जे सांगताय अगदी त्याचवर आजच्या मगाच्या निर्णयावेळी अजित पवारांचा वेगळा सूर होता आणि उर्वरित जेवढे नेते राष्ट्रवादीत आहेत, मग अजित पवारांचे समर्थक म्हणणारे धनंजय मुंडे सुद्धा शरद पवारांनी निर्णय मागे घ्यावा म्हणून एकत्र दिसले, एकमत दिसलं. अजित पवार एकटे पडलेत असं तुम्हाला वाटतं का? कारण उद्या आपण म्हणतोय की महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन घडामोडी घडणार आहेत.
अजित पवार एकटे भाजपसोबत जाऊन किंवा शिवसेनेच्या सोबत जाऊन सरकारसोबत जाऊन त्याच्यातनं काही साध्यच होणार नाहीये. अजित पवारांना किमान आपल्यासोबत 25 ते 30 आमदार हे राष्ट्रवादीतनं न्यावे लागतील, तरच त्यांचा जो गट तिथे स्थापन होणार आहे. किंवा आजच्या क्षणाला जी परिस्थिती राज्यात सुरू आहे, जे अस्थिर सरकार म्हटलं जातं, तशीच परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपल्या पक्षातल्या आमदारांच्या 2/3पेक्षा जास्त आमदार तिथे न्यायचे असताना आज शरद पवारांनी अजित पवारांचा तिथे सुद्धा गेम केला असं आपल्याला वाटतं का? नाही, त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं शिवसेनेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, जशा आपण खोक्यांची चर्चा ऐकतो किंवा आणखीन काय ऐकतो, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ज्या पद्धतीनं शरद पवारांच्या सोबत आहे, ते नेते सगळे त्यांच्या सोबत आहेत, हे आपण जेव्हा बघतो. आज ज्या पद्धतीनं जितेंद्र आव्हाड असतील किंवा जयंत पाटील असतील, या लोकांनी जसं प्रतिक्रिया दिल्या, तर त्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक कनेक्टिव्हिटी जी असते ना, ती कनेक्टिव्हिटी फार महत्त्वाची असते. आणि ही कनेक्टिव्हिटी त्या पक्षामध्ये दिसून येते आपल्याला. ही कनेक्टिव्हिटी एक तर शरद पवारांना, मला असं वाटतं की शरद पवारांना हा संदेश द्यायचा असेल की आमचा पक्ष फुटणार नाही, हे एक असेल. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी अचानकपणे शरद पवारांनी सांगितल्या, तर तो एक त्यांना धक्का द्यायचा असेल अजित पवारांना, त्यांना एक मेसेज द्यायचा असेल किंवा नाही, म्हणजे त्यांच्या एका वाक्यावर ज्या पद्धतीनं पुढलं प्रतिक्रिया उमटल्या सगळ्या नेते मंडळींच्या, जमलेल्या सगळ्या लोकांच्या, आणि विषय राजकीय नव्हता, पुस्तकाचं प्रकाशन होतं, त्यांच्या आत्मचरित्राचं प्रकाशन होतं, विषय राजकीय नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं म्हणजे एका दगडात 10 पक्षी भाडण्याचं जे काम असतं शरद पवार नेहमी करतात, ते त्यांनी या वेळी केलेलं आहे, असं राजकीय वर्तुळात पण चर्चा आहे. आणि मला पण असंच वाटतं की या सगळ्या गोष्टी त्यांना थांबवायच्या होत्या. कदाचित या काल जी सभा झाली, वज्रमूठ सभा म्हणा, त्यामध्ये जी एकजूट दिसून आली, आणि या सगळ्या गोष्टीवर ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसामध्ये खरेदी विक्री संघाचे निकाल लागलेत, या सगळ्या गोष्टीचा हे पाहता, परामर्श घेता आपल्याला एक लक्षात येईल की पुढच्या काही कालावधीमध्ये कदाचित त्यांना वाटत असेल की बाबा आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टीवर कंट्रोल करू किंवा राजकारणामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी पुढे जाऊ. पुढे मुंबई महापालिकेची निवडणूक आहे. काल उद्धव ठाकरेंनी काल त्यावरच जास्त फोर्स केला, मुंबई महापालिका, किंवा जसं काल 1 मे होता, महाराष्ट्र दिन होता, आणि मुंबई ताब्यात घ्यायची असं गुजरातचं जे स्वप्न होतं मागे, अगदी पहिल्यापासून ते स्वप्न होतं, त्याचा पण त्यांनी एक इतिहासाची उजळणी केली. अगदी मोरारजीभाई देसाईंचा, जे हे होते आपले गुजरातचे नेते, त्यांचा उल्लेख त्यांनी राक्षस म्हणून केला. म्हणजे इतक्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आणि मग हे सगळं सुरू असताना पुन्हा एकदा ही महाविकास आघाडीची ही जी वज्रमूठ म्हणतात, तर ती पुन्हा एकजूट करायची. आणि ही जी लोकांच्या मनात शंका होती की अजित पवार आता आमदार घेऊन जाणार, तर ह्या गोष्टीवर पूर्णपणे फुली मारण्याचं काम ह्या आजच्या सगळ्या ह्या घटनाक्रमामुळे झालं असं मला वाटतं. शरद पवारने एक चांगला संदेश दिला. नक्कीच शरद पवारांच्या भेटीला आता स्वतः उद्धव ठाकरे अगदी अर्ध्या तासात पोहोचतील. काय परिणाम होईल उद्धव ठाकरे भेटल्यानंतर? शरद पवारांचं मन वळवू शकतात का? कारण उद्धव ठाकरेंबरोबर संजय राऊत सुद्धा असणारच आहेत, हे तेवढंच आहे. किंवा ज्या पद्धतीनं आता यशवंतराव चव्हाण सेंटरच्या बाहेर राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी उपोषणालाच सुरुवात केलेली आहे. म्हणजे मगाशी आपले अजित पवार किंवा सुप्रिया सुळे त्यांना थांबवताना दिसत होते, पण कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. अगदी शरद पवारांच्या गाडीच्या समोर ते स्वतःला झोकून घेत होते गाडीसमोर. तर शरद पवारांनी कुठेतरी एक या सगळ्या आजच्या निर्णयातनं आपल्या भोवती सगळं लक्ष केंद्रित केलेलं आहे, देशाच्या राजकारणाचंही केलेलं आहे. कारण शरद पवारांच्या या निर्णयामुळे थेट देशाच्या राजकारणावर सुद्धा तेवढाच परिणाम होणार आहे. तर एकंदरीत पवारांना कुठेतरी मनवणं शक्य होईल का? किंवा उद्धव ठाकरे किंवा राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत जे आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, यांचाच एक धागा पकडत पवार पुन्हा एकदा आपला हा निर्णय तो स्थगित करतील का? एक तर पहिली गोष्ट, उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत ही फार लांबची माणसं आहेत. शरद पवार असल्या कोणाचं ऐकत नाहीत. शरद पवार फक्त ऐकतात ते त्यांच्या सामान्य कार्यकर्त्यांचा, पहिल्यापासूनचा अनुभव आहे. बरोबर. त्यामुळं मला असं वाटतं की 100% सामान्य कार्यकर्त्यांची जी इच्छा असेल, सामान्य कार्यकर्त्यांनी समजा त्यांना विनंती केली की नाही साहेब तुम्ही आम्हाला अध्यक्षपदावर हवा,
ते जेव्हा म्हणतील आणि त्यांचंच म्हणणं ते ऐकतील, ते बाकी कुणाचंही म्हणणं ऐकणार नाहीत. इवन सुप्रिया सुळे, बरोबर, अजित पवार, सुप्रिया सुळे यांचं पण म्हणणं ऐकणार नाहीत. ते सामान्य कार्यकर्ता हा शरद पवारांसाठी फार मोठा आहे, कारण ते कधीही सभेमध्ये गेले, कधीही कुठल्याही सभेमध्ये जाऊ देत, समोर बसलेल्या कार्यकर्त्याला ते नावाने अशी हाक मारतात. बरोबर, असे त्यांचे कार्यकर्त्याशी संबंध आहेत. त्यामुळं हे कार्यकर्ते जेव्हा त्यांना सांगतील आणि ह्या सगळ्या विनंती करतात, तर ते सुरूच आहे सगळं, तो भाग नाही. पण त्यांच्या विनंतीला ते किती मान देतात आणि या सगळ्या गोष्टी कशा करतात ह्याच्यावर डिपेंड आहे. पण मी या नेत्यांचं काही सांगत नाही की ह्या नेत्यांचं कोणाचंही ऐकणार नाहीत. ते फक्त ऐकणार ते सामान्य कार्यकर्त्यांचं. बरोबर. याचा शरद पवारांच्या निर्णयाचा थेट जो परिणाम आहे तो सिंधुदुर्गवर पण दिसून येतो. अगदी. प्रामुख्याने आत्ता कुडाळमध्ये आपल्या राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातले जे काही नेते मंडळी आहेत त्यांची बैठक सुरू आहे आणि शरद पवारांनी हा निर्णय मागे घ्यावा म्हणून ते अग्रेसर आहेत, त्या बाबतीत ते निर्णय घेत आहेत. तर रत्नागिरी असेल, रायगड असेल, या ठिकाणी सुद्धा म्हणजे रायगडमध्ये स्वतः तटकरे आहेत, राष्ट्रवादीच्या तिकडे प्राबल्य आहे. तर सगळ्याच महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 36 जिल्ह्यामध्ये तिथले जे राष्ट्रवादीचे नेते आहेत ते कुठेतरी एकत्र येत आहेत, एकत्र येताना दिसत आहेत. यातनं शरद पवार नेमकं काय साधू इच्छित आहेत आणि तुम्ही जसं म्हटलं की कार्यकर्त्यांचं ते ऐकतील, तर या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना शरद पवार ऐकून यातनं सुवर्णमध्ये काढतील का किंवा आपला निर्णय मागे घेतील, की मगाशी जशी नेते मंडळी काही मागणी करत होते की शरद पवारांनी अध्यक्ष म्हणून कायम राहावं, जसं शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख म्हणजे शिवसेना प्रमुख हे बाळासाहेब ठाकरे आहेत, पण पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे होते, किंवा आता परिस्थिती जी बदलत चाललेली आहे, किंवा कार्याध्यक्ष निवड सुद्धा शिवसेनेची आपण पाहिली होती, जी महाबळेश्वरमध्ये शिवसेनेचा कार्याध्यक्ष निवडला होता आणि त्यानंतर जे काही शिवसेनेत घडलं ते आत्तापर्यंत घडत आलेलं आहे. तर कार्याध्यक्ष राष्ट्रवादीत निवडावा अशी सुद्धा मागणी होते. तर ही सगळी परिस्थिती पाहता किंवा शिवसेनेचा जवळचा अनुभव पाहता पवार हा निर्णय घेतील का, ते थांबतील की कार्याध्यक्ष निवडतील, की यातनं एक नवीन अध्यक्ष आपल्या पार्टीला देऊन जो काँग्रेस ज्या पद्धतीनं कार्य करते त्या पद्धतीनं हायकमांड म्हणून पूर्णपणे लक्ष देतील? यातलं काही होणार नाही. ते कायमस्वरूपी स्ट्रॉंग राहतील जोपर्यंत त्यांच्या म्हणजे एक राजकारणामध्ये ते अखेरच्या क्षणापर्यंत सक्रिय राहतील. बरोबर. ते अजिबात कुणालाही त्या संदर्भातलं हे करणार नाही आहेत. ठीक आहे, त्यांनी कार्यकर्ते घडवलेले आहेत, सक्षम आहेत सगळे, अगदी जयंत पाटलांपासून सगळ्या जितेंद्र आव्हाडांपासून सगळे कार्यकर्ते सक्षम आहेत. अजितदादा आहेत, सुप्रिया सुळे आहेत, कुणीही ते घेऊ शकतं. पण जोपर्यंत ह्या सामान्य कार्यकर्त्यांची इच्छा नाही, बरोबर, तोपर्यंत ते पक्षाची कमांड सोडणार नाही आहेत. ही गोष्ट सिद्ध आहे. हे फक्त अलीकडच्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या संदर्भात त्यांना एक मेसेज द्यायचा होता. जसं आपण बघतो अनेक राजकीय विश्लेषकांनी सांगितलं, तर तो एक मेसेज द्यायचा होता त्यांना. पण मला वाटतं की नाही, असं काही होणार नाही आहे. ते कायमस्वरूपी राजकारणात पण सक्रिय राहतील आणि राज्याच्याच नव्हे देशाच्या राजकारणात पण सक्रिय राहतील ते, असं मला वाटतं. नक्कीच आज संपूर्ण महाराष्ट्रातली चर्चेतली आणि महत्त्वाची अशी राजकीय घडामोड म्हणजे शरद पवारांचा हा मास्टर स्ट्रोक. शरद पवार काय करतील याचा अंदाज कोणालाच लावता येऊ शकत नाही. अगदी काही वेळातच स्पष्ट होणार आहे की शरद पवार कार्यकर्त्यांचा ऐकणार आहे का, नेत्यांचा ऐकणार आहे का, हे पण आपल्याला स्पष्ट होणार आहे. आणि या संपूर्ण घटनेकडे कोकणचं महाचॅनल, कोकणचं लाईव्हच्या माध्यमातून आमचं लक्ष असणारच आहे आणि प्रत्येक ज्या घडामोडी आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. पण आज संपूर्ण राज्याच्या राजकारणात ज्या पद्धतीनं शरद पवारांनी हा निर्णय घेतला आहे त्या अर्थी राज्य असेल किंवा देशाचं राजकारण असेल, शरद पवार काहीतरी घडवणार हे निश्चितच आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास पाहता शरद पवार जो निर्णय घेतात त्यातनं काहीतरी मोठं क्रांतिकारी घडतं हा इतिहास आहे. त्यामुळे शरद पवारांचा आजचा निर्णय नेमकं काय घडवतो, कोणाचा गेम करतो हे येत्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. तुर्तास इथेच थांबतो आणि एवढंच सांगू इच्छितो की जे काय होईल ते समोरच होईल. कारण पवार जे बोलतात ते पवार कधीच करत नाहीत हे म्हटलं जातं. पवार काय करणार हे सांगता येत नाही. त्यामुळे ह्या ज्या घडामोडी आहेत शरद पवारांच्या निर्णयानंतर राज्याच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात ज्या पद्धतीनं घडामोडी घडतात त्याची प्रत्येक अपडेट आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.